शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी माजी आमदार बच्चू कडू यांनी अमरावती या ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे आणि आज उपोषणाचा 6वा दिवस आहे। या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी माजी खासदार राजू शेट्टी उपोषणस्थळी जाऊन आलेले आहेत आणि त्यांनीच येत्या रविवार दिनांक 15 जून रोजी राज्यभर चक्काजामचा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे। त्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यामध्ये लक्ष्मीफाटा, इस्लामपूर, तासगाव, शिराळा, कडेगाव, विटा, आटपाडी, मिरज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन रविवारी सकाळी 10 वाजता सुरू करण्यात येणार आहे। तर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी असेल तर या कर्जमाफी आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हा। याच महायुती सरकारनं सत्तेवर येण्यापूर्वी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मात्र ते पाळलेलं नाही। ते जर पदरात पाडून घ्यायचं असेल तर हे आंदोलन मोठ्या संख्येने यशस्वी करण्यासाठी आपण हजारोंच्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हावे।